नमस्कार, मी भरत केसरकर. कोकण 7 लाईव्हमध्ये खूप स्वागत आहे. आज 31 ऑगस्ट 2003. आज एका अशा व्यक्तिमत्वाशी आपण खास बातचीत करणार आहेत, गुरुनाथ पेडणेकर, जे इन्सुल हायस्कूलचे शिक्षक आहेत आणि अनेक शिक्षण क्षेत्रामध्ये जरी काम करत असले तर राजकीय क्षेत्रामधलं एक वादळ आज शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्या तब्बल 37 वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शिक्षण सभापती, जिल्हा बँक वर त्यांचा संचालकपदी झालेले विराजमान, जिल्हा परिषदेवर गेलेले निवडून, याशिवाय अध्यापक संघासारख्या एका मजबूत संघटनेचं जिल्ह्यामध्ये जाळं विणण्याचं काम गुरुनाथ पेडणेकर सरांनी केलंय आणि ते सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्याशी आपण खास बातचीत करतोय. आपल्याशी ते थेट जोडले जात आहे. सर, खूप खूप स्वागत कोकण 7 लाईव्हमध्ये. त्याच्यासोबत त्यांच्या सौभाग्याचे गीतांजली पेडणेकर मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत. सर, खरं तर तुमचा आवाज बसलेला आहे, कारण अनेक शुभेच्छांचे फोन येत आहेत आणि आज तुम्ही सेवानिवृत्त होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आमचे संवाद साधलाय. काय सांगाल, तुमचं जे शिक्षण होतं, जन्म असेल आणि तुमचं बालपण, शिक्षण कसं गेलेलं होतं? अगदी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये लहानपणी शिक्षण घेत असताना आमच्या आजोबांचे, वडिलांचे संस्कार आमच्यावर झाले. घरची आमची धनधान्याची परिस्थिती चांगली होती, परंतु आर्थिक स्थिती ही तशी मजबूत नव्हती. एक आमचे आजोबा या ठिकाणी पोलीस जमातदार म्हणून त्यावेळी त्यांनी काम केलं आणि त्यानंतर 1982मध्ये आमचे वडील हे निधन झालं आणि त्यानंतर आमचे मोठे भाऊ अरविंद कैलासवासी विजय यांनी आम्हाला, त्याचबरोबर आई यांनी आम्हाला पुढील शिक्षण दिलं. आणि हे शिक्षण घेत असताना याच गावचा भूमिपुत्र, याच गावात शिक्षण घेऊन आपल्या नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली या ठिकाणी सहाय्यक शिक्षक म्हणून मी 1986 साली रुजू झालो. तिथपासून शिक्षकी पेशा सांभाळत असताना शिक्षक म्हणून एक जबाबदारी, समाजाचं एक आपण देणं लागतो, या दृष्टिकोनातून सामाजिक कार्य केलं. सामाजिक कार्य करत असताना उत्कर्ष युवक मंडळाची मुंबईकरांच्या मदतीने त्या ठिकाणी स्थापना केली. त्यानंतर माझं श्रद्धास्थान असणारं श्री संत सोयरोबानाथांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या इन्सुली भूमीमध्ये सोयरोबानाथांच्या मंदिर भक्तांच्या सहकार्याने, इन्सुली मुंबईवासियांच्या सहकार्याने उभारण्यात एक मोलाचा वाटा त्या ठिकाणी घेतला. आणि आजपर्यंत, अगदी सुरुवातीपासून आजपर्यंत त्या ठिकाणी सचिव म्हणून काम करत असताना सोयरोबानाथांच्या कृपाछत्राखाली, श्रीदेवी माऊलीच्या कृपाछत्राखाली वावरत गेलो. आणि हे काम करत असताना राजकारणामध्ये आपल्या जिल्ह्याचे, राज्याचे माजी मुख्यमंत्री, जिल्ह्याचे भाग्यविधाते, लघु सूक्ष्म आणि उद्योग मंत्री सन्माननीय नारायण राणे साहेबांचा सहवास लागला आणि त्यांनी या ठिकाणी मला जिल्हा परिषदवर नेऊन जिल्हा परिषदेवरती शिक्षण आणि आरोग्य सभापती पद दिलं. त्याचबरोबर जिल्हा बँकेवरती सुद्धा संचालक म्हणून काम करण्याची संधी दिली. ही या सर्व संधींचं ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या क्षेत्रामध्ये निस्वार्थीपणे सेवा करण्याचं काम आजपर्यंत केलं. आणि भविष्यकाळामध्ये माझी शाळा, या माझ्या शाळेमुळे गावातील प्रत्येक विद्यार्थ्याला अगदी चांगल्या प्रकारचं उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं. नवीन शैक्षणिक जे बदल आहेत, या बदलानुसार नवीन शैक्षणिक धोरणाचे, त्याचबरोबर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी जी आहे ही सुद्धा विद्यार्थ्यांना अवगत व्हावी. वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे विद्यार्थ्यांना औद्योगिक शिक्षण मिळावं यासाठी धडपड आहे. म्हणूनच या ठिकाणी सुरुवात करत असताना शाळेमध्ये डिजिटल बोर्डची सुरुवात मी पहिल्यांदा शाळेला देऊन सुरुवात करत आहोत, की जेणेकरून भविष्यामध्ये नावारूपाला नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली हे यावं आणि आपल्या विद्यार्थ्यांना याच ठिकाणी उद्योगधंदे, त्याचबरोबर इथल्या लोकांची आर्थिक स्थिती बदलण्यासाठी प्रयत्न करत आहे. या उद्देशाने मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर इन्सुली
दुग्ध सहकारी संस्थेची स्थापना केली आणि अभिमानाने आज सांगू इच्छितो हे 10वं वर्ष संस्थेचं आहे आणि या 10 वर्षामध्ये आजपर्यंत अनेक शेतकरी माझ्या बांधवांना दुग्ध व्यवसाय हा पूरक व्यवसाय म्हणून अगदी सक्षम उभा केलेला आहे. जवळजवळ 125 ते 150 या आमच्या इन्सुली, शेरला, माझगाव या गावातील दूध उत्पादक निर्माण करण्यात यश मॅडम तुमच्याकडे मिळतोय खरं तर सरांची एवढी राजकीय किंवा शैक्षणिक हे सगळे बघितल्यानंतर 1992-93ला तुमचं लग्न झालं. 93ला जून 93ला लग्न झालं. 30 वर्षाचा संसार काय सांगाल, कशी सरांची साथ लाभलेली होती? सरांनी तुम्हाला आताच सांगितलं की आमची परिस्थिती गरिबीची होती, पण या गरिबी या शब्दाचं मला कधीच काही वाटलं नाही, कारण सरांसारखा खंदा माणूस हा आपला सहचारी आहे हेच फार मोठं भाग्य होतं. पुढच्या 30 वर्षात अनुभवलेले सर अर्थात सामाजिक क्षेत्र, धार्मिक क्षेत्र, सहकार क्षेत्र नव्हे, समोरच्या प्रत्येक माणसाला सक्षम आणि समर्थ घडवण्यासाठी त्यांची चाललेली असलेली धडपड, तळमळ या साऱ्याचा मला खूप खूप अभिमान आहे. कारण आज जर म्हणजे समाजाकडे जर बघितलं तर दिसतो तो स्वार्थ जास्त दिसतो, पण माझ्या घरात सरच नव्हे तर घरातला, परिवारातला प्रत्येक व्यक्ती हा दुसऱ्यासाठी झटताना मला दिसतोय आणि ही गोष्ट माझ्यासाठी खूप समाधानकारक आहे. सरांनी त्यांच्या मनाप्रमाणे आयुष्य जगावं नव्हे, प्रत्येकानं त्यांच्या मनाप्रमाणे आयुष्य जगावं ही माझी इच्छा आहे. आमच्या घरात कोणाचंच कोणावर बंधन नसतं, पण सगळे सगळ्यांसाठी एका बंधाने, मात्र अतूट बंधाने बांधले गेलेले आहेत. साऱ्या महाराष्ट्राला इतिहास वंदनीय आहे आणि त्या इतिहासाचा रचयिता शिवाजी महाराज आहे. इतिहासातले शिवाजी, पुस्तकातले शिवाजी, पुस्तकातले छत्रपती ज्यांच्या मस्तकात सदैव वावरत असतात, त्या सरांच्या कार्याबद्दल, त्यांच्या विचारांबद्दल आणि त्यांच्या उन्नत विचारांबद्दल मला सदैव अभिमान आहे. आणि म्हणूनच आज अगदी त्यांच्या शाळेतील निवृत्तीच्या क्षणी सकाळी सरांना एका विद्यार्थ्यांचे काही मेसेज येतात, त्याच्यातला एक मौलिक असा मेसेज होता, सर तुम्ही शालेय सेवेतून जरी निवृत्त होत असलात तरी तुम्ही कधीच निवृत्त होणार नाही, यू विल बिल्ड युअर विलेज अँड युअर नेशन. हे शब्द वाचून ना मला इतकं अभिमानाचं भरतं आलं. खरोखरच म्हणजे सरांच्या बरोबरचं सहजीवन सोपं नाही आहे, पण समाधानकारक निश्चित आहे. कारण जो दुसऱ्यासाठी जगला तो जगला. म्हणजे गावामध्ये पेडणेकर सर म्हणजे लोक बोलताना असं बोलतात, आमचे सर, आमचे साहेब, आमचा गुरु कसा आहे. ह्या आमचा हा शब्द उभा करण्यासाठी सरांनी आयुष्यभर केलेली स्वतःची मेहनत आणि झीज या साऱ्याला मी खरोखरच सलाम करते आणि या साऱ्या गोष्टीचा मला निश्चितच खूप अभिमान. मॅडम हे सगळं होत असतं, 30 वर्षाचा कालावधी आहे, तुमचं माहेर तळवडा, तुम्ही पण शिक्षकी पेशामध्ये आहात आणि तुम्ही मुलं घडवण्याचं मोठं काम केलं आहे. तुमची मुलं आज चांगल्या पदावर आहेत. काय सांगाल, हे मुलं घडवताना सरांना तुम्ही कशी सातत्याने त्यांच्या पाठीशी उभे राहत होता? सरांची जी इतकी सगळी क्षेत्रात वावरत असताना सर घरात किती वेळ असतील, म्हणजे त्यांना घरासाठी देता येणारा वेळ हा फार कमी होता. आणि ज्यावेळी माझी मुलं जन्माला आली त्यावेळी माझं एक्सटर्नल एज्युकेशन सगळं चालू होतं. त्याच्यात मी BA केलं, MA केलं, BEd केलं, MEd केलं, पत्रकारिता केली. म्हणजे मुलांना सांभाळण्यासाठी सरांनी फार कमी वेळ दिला असेल, पण माझ्या सासूबाईंचं नाव मला आवर्जून घ्यावंच लागेल, तारामती पेडणेकर. अगदी जेव्हा मी MEdच्या 1 महिन्याच्या सत्राला गेले होते तेव्हा माझा 1.5 वर्षाचा मुलगा, म्हणजे लहानपणापासूनच त्यांनी सांभाळलं, पण त्यांचे जे माझ्यावर उपकार आहेत ते मी आयुष्यभर कधीही विसरू शकणार नाही. आणि म्हणून सकाळी उठल्यानंतर मी देवाच्या आधी माझ्या सासूबाईंचं नाव घेते. घरातल्या इतर परिवारांची सुद्धा तेवढीच मला मौलिक अशी मदत लाभलेली आहे. आणि बाकी माझ्या शिक्षणासाठी किंवा माझ्या इथल्या या घरातील घडणीसाठी सरांचं खूप असं प्रेरणादायी पाठबळ मिळालेलं आहे. अगदी तुम्हाला सांगावं तर माझ्या ड्रायव्हिंगवर सरांचा इतका विश्वास आहे की मला खूप सफाईदार गाडी चालवता येत नव्हती, पण दुसऱ्याची नवी कोरी स्कॉर्पिओ माझ्या हाती चावी दिली आणि मला म्हणाली चालव, बांद्याला जाऊन फिरूनसुद्धा आलो. मी म्हटलं नको, लोकांची नवी कोरी गाडी आहे, पण नाही, एवढा जबरदस्त विश्वास त्यांच्या माझ्यावर आहे तसा माझाही त्यांच्यावर आहे. आणि म्हणून ऑल दी बेस्ट. आत्मविश्वास लागतो आणि हा आत्मविश्वास पती पत्नीमध्ये पाहायला मिळाला. सर 1982 मध्ये तुमचे वडील गेले आणि फार कठीण काळ होता, कारण जेव्हा वडील जातात तेव्हा छत्र हरवतं तेव्हा आपल्याला सगळं समजतं. आणि 4 वर्षांनी 86 मध्ये तुम्हाला नोकरी मिळाली स्वतःच्या गावामध्ये. तो 4 वर्षाचा काळ कसा होता, काय मेहनत करावी लागली?
या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये मी वडील ज्यावेळी वारले त्यावेळी 9वीला होतो. 9वी 10वी केल्यानंतर या ठिकाणी माझे मोठे बंधू हे याने DEDला जाण्याचं ठरवलं आणि आमच्या शाळेतील शिक्षक जे होते यांनी सांगितलं. आणि ज्यावेळी DEDला जात असताना त्यावेळी अत्यंत सर्व पहिल्यांदाच मी 10वी झाल्यानंतर मालवणला DEDला जायचं आहे म्हणून फुल पॅन्ट घातली. आणि ती फुल पॅन्ट घालत असताना माझे 2 नंबरचे बंधू कैलासवासी विजय यांची फुल पॅन्ट अल्टरनेट करून मी घातली. त्याचबरोबर त्यावेळी शर्टसुद्धा माझं एकच होतं, शाळेचं एक शर्ट युनिफॉर्म आणि याशिवाय एक शर्ट. ती शर्टसुद्धा माझे सख्खे मामा हनुमंत पावणोजी, त्यानंतर आमचे चुलत काका सुभाष पेडणेकर या दोघांनी मला शर्ट दिली. आणि हे पहिल्यांदा मी कपडे घालून मला DEDच्या प्रवेशासाठी म्हणजे पहिला DED केला तुम्ही आणि नोकरी. आणि त्यानंतर लगेच DED झाल्या या ठिकाणी शाळेसाठी आमचे वडील कैलासवासी शंकर कृष्णाजी पेडणेकर यांनी 84 गुंठे जागा दिलेली होती. त्यामुळे ज्यावेळी तुमच्या घरात सक्षम माणूस तयार होईल त्यावेळी तो त्या ठिकाणी आम्ही नोकरीला ठेवू. आणि त्यामुळे DED केल्यानंतर लगेच नोकरी या ठिकाणी मिळाली. मग BEDला जाण्याचा कसा योग आला? आणि BEDला वगैरे मी गेलो नाही, फक्त काय केलं BAची 2 वर्ष केली. परंतु पुढे लगेच सामाजिक कार्य त्याचबरोबर सहकार कार्य यामध्ये घुसलो. आणि काय देवाची इच्छा होती परमेश्वर जाणू की समाजकार्य करावं आणि या सामाजिक क्षेत्रात सहकार क्षेत्रात जास्तीत जास्त वेळ द्यावा. त्यामुळे पुढील शिक्षणासाठी विचार 1 2 2 3 वेळा मनात आला. शिक्षकांनीही बऱ्याच वेळा माझ्या सांगितलं, परंतु त्या ठिकाणी मनच झालं नाही. ते काय आणि का हे मला अद्याप त्याचं गूढ समजलेलं नाही. मोठी गोष्ट आहे. 84 गुंठे जमीन. खरं तर हे अवजारे कोण दाखवत नाही, कारण रस्त्यापासून नजीक असलेलं तुमचं ही सगळी जमीन तुम्ही शाळेला दिली. वडिलांनी चर्चा केलेली किंवा तुमच्याशी काय बोलणं व्हायचं किंवा मोठ्या भाऊ यांच्याशी वगैरे चर्चा करून दिली, काय थेट अवजारे दाखवलं वडिलांनी? नाही, त्यावेळी आमच्या गावातील ज्येष्ठ मंडळी ज्यांनी त्या सुरुवातीला शाळेची सुरुवात करताना कैलासवासी केशव आत्माराम मुळी, कैलासवासी हनुमंत धुरी गुरुजी, कैलासवासी आपले या गावचे प्रथम सरपंच संभाजी बाळा पालव, त्यानंतर आमचे सकाराम गावकर, श्री मंगेश पेडणेकर गुरुजी आमचे काका, या सर्वांनी आमच्या वडिलांकडे जाऊन की आम्हाला असं शैक्षणिक हायस्कूल सुरुवात करण्यासाठी बांधायचं आहे. कारण त्यावेळी माझगावला सगळी मुलं किंवा सावंतवाडीला जायची, मग ते बांधण्यासाठी आपली जागा आम्हाला पाहिजे म्हणून त्यांनी अगदी औदार्याने जागा दिली. कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी काही विना अट घालता या ठिकाणी ही जागा दिली. एवढंच नव्हे तर आवर्जून सांगू इच्छितो की आमची समोरची जिल्हा परिषद शाळा नंबर 1 या ठिकाणी सुद्धा 54 गुंठे त्यावेळी आजोबांनी दिलेली आहे. मोठं होतं रे सर. हे सगळं करत असताना संघटनेमध्ये तुम्ही अध्यापक संघाकडे ओढले गेलात आणि त्यावेळी बघितले तुमचा झंझावत सर्जेराव कोकाटे असतील, उमेश सुकी असतील, तुम्ही असाल, असे कितीतरी लोक अध्यापक संघाकडे होता. कशी आवड लागलेली होती या संघटना? आता संघटनेकडे आवडता या ठिकाणी नोकरी लागल्यानंतर माझा आतापर्यंत पिंड असं आहे की समोरची माणसाचं मन जिंकणं आणि त्या माणसात रममाण होणं. संघटनेकडे जात असताना DG सावंत माझगाव 2004मध्ये तालुका अध्यक्ष होते. त्यांनी मला रविवारचं बोलून घेतलं. मी जोत बांधलेलं होतं, शेतीचं जोत चालू होतं, तिथं माणूस पाठवला. आमचे लहू गावडे सर आमचे जे शिक्षक त्यांनी सावंतवाडीहून माणूस पाठवला आणि या पेंडेकर सरांना तुम्ही घेऊन यायचे, तालुका अध्यक्ष करायचं आहे. आणि संघटनेचा तालुका अध्यक्ष 10ची मीटिंग मला 1:30 वाजता त्या ठिकाणी मी पोचलो, म्हणजे नेलं आणि संघटनेचं अध्यक्षपद दिलं. मी अगदी तन्मयतेने ते केलं. आणि ते केल्यानंतर मी जिल्ह्यावरती सर्जेराव कोकाटे, उमेश सुकी ही मंडळी भेटली, टिके पाटील आणि 8ही तालुक्यांचे अध्यक्ष. त्यावेळी आम्ही एक दिलाने एक मनाने काम केलं आणि 2004मध्ये राज्य अधिवेशन मालवणला चांगल्या प्रकारचं या सर्वांच्या सहकार्यातून केलं. मॅडम, सर संघटनेकडे काम करत होते, शिक्षकीय पेशा सांभाळत होते, राजकारणामध्ये उडी घातलेली. हे सगळं करत असताना काही सुखद आठवणी तुम्हाला आठवतात का? ते सुखाचे क्षण जे तुम्हाला जीवनात आनंदाने अजूनही त्याची आठवण करून देतात? असे खूप क्षण आहेत.
सर संघटनेचं कार्य करत असताना आता त्यांनी सांगितलं की 30वं अधिवेशन मालवणला झालं. माझ्या वक्तव्यावर आणि वक्तृत्वावर, सूत्रसंचालन पद्धतीवर सरांचा इतका विश्वास आहे की त्यांनी ठामपणे तिथं सांगितलं की नाही, या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आमच्या बाई करतील. माझा माध्यमिकशी काहीही संबंध नव्हता आणि माध्यमिकच्या एका राज्यस्तरीय अधिवेशनासाठी सूत्रसंचालक म्हणून माझी निवड झाली होती. मी त्यावेळी इन्सुली शाळा नंबर 4मध्ये कार्यरत होते आणि त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्यासाठी जेव्हा मी गेले तेव्हा यांचे सगळे राज्याचे पदाधिकारी एकत्र जमले होते. मला म्हणाले, तुम्ही काय बोलणार आहात जरा आम्हाला दाखवाल का? माझं स्क्रिप्ट मी त्यांना दाखवलं. मी म्हटलं, मी तुम्हाला म्हणूनच दाखवते की या पॉईंटसाठी मी असं बोलेन, या पॉईंटसाठी असं बोलेन. आणि तुम्हाला सांगू, ते म्हणाले, तुम्ही कार्यक्रम काही हो, हे झालं की सगळं आम्हाला द्यायचं आहे. तुम्ही जे काही स्क्रिप्ट आणलेलं आहे आणि हे तुम्हाला कोणी लिहून दिलं? म्हटलं नाही, मी जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा आधी 2 दिवस मी त्याच्यातच असते, मी स्वतः लिहून काढते. तर नाही, म्हणाले, हे तुम्ही सगळं आम्हाला द्यायचं, कारण इतकं भारी. त्याचप्रमाणे सरांच्यामुळे जिल्ह्यामध्ये इतक्या मोठमोठ्या कार्यक्रमांना सूत्रसंचालन केलं. अगदी सिनेस्टारसारखी माणसं असं म्हणाले की जर तुम्ही मुंबईत असता तर तुम्हाला 3 ते 4 महिने ॲडव्हान्स बुकिंग झालं असतं. म्हणजे असे जे काय हे प्रेरणेचे आणि पाठबळ देणारे हात पाठीवरून फिरले ते निव्वळ सरांच्यामुळे. कारण मी एवढं व्यासपीठ शोधायला गेले नसते, पण सरांच्यामुळे अशा संधी मला चालून आल्या. ही माझ्या आयुष्यातली खूप गौरवाची बाब आहे. मी जेव्हा MA केलं होतं तेव्हा शिवाजी विद्यापीठामध्ये एक्सटर्नलची आमची 100ची बॅच होती आणि 100च्या बॅचमध्ये एक आदर्श छात्राध्यापक आणि प्रथम क्रमांक असे 2 पुरस्कार मला मिळाले होते. आणि ते स्वीकारताना मला खरं पहिले कोण आठवले असतील तर सर आणि माझ्या सासूबाई. कारण ह्यांच्यामुळेच मी शिवाजी विद्यापीठसारख्या ठिकाणी सुद्धा माझ्या वक्तृत्वाचा आणि माझ्या बुद्धिमत्तेचा कसा का होईना ठसा उमटवू शकले. आणि ह्या सगळ्या परिवाराचं मला मिळालेलं हे पाठबळ आहे. असे असंख्य क्षण आहेत आणि सगळेच खूप चांगले आणि मौलिक आणि गोड आहेत. खरं तर एकाच क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, त्यामुळे सुखदुःख तुम्हाला माहिती आहे. परंतु नोकरी करणारे नवरा बायको याच्यामध्ये कधी सुसंवाद दिसत नाही, बऱ्याच वेळा विसंवाद दिसतो. अशा वेळी तुमची प्राथमिक शाळा, तुम्ही सकाळी 9 वाजता बाहेर पडायचा, संध्याकाळी 5 वाजता सुटलात, काही यायला उशीर व्हायला, ह्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सरांनी काय कसं साथ दिली तुम्हाला आणि काही त्याचे क्षण आठवतात का? माझ्या या व्यावसायिक वाटचालीमध्ये म्हणजे सरांचं जे पाठबळ लाभलं हे मौलिक आहे हे मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. मला उशीर हो एखाद्या कार्यक्रमासाठी सरांनी मला कधीही विचारलं नाही की इतक्या उशिरा का, कारण तेच कधी घरी नसायचे. तेच माझ्यानंतर उशिरा घरी यायचे, त्यामुळे विचारण्याचा कधी प्रश्न आला नाही. पण कोण कधी घरी येतो हे सगळं त्यांना बरोबर माहीत असायचं. आणि आमच्या उशिरा येण्या जाण्यामध्ये कुठे काय गैर नव्हतंच. त्यामुळे कोणी कोणावर संशय घेण्याचा किंवा काही विचारण्याचा असा कधी प्रश्नच आला नाही. आणि सरांच्या बाबतीत सुद्धा सर कुठेही कितीही बिझी असू देत, एखादा आनंदाचा क्षण तिथे घडला तरी तो मला पहिला फोनवरून कळतो. किंवा ते कुठं आहेत, एखादा फोटो मला टाकला जातो त्यामुळे मला लगेच कळतं सर एखाद्या कार्यक्रमात आहे, मग त्याला फोन करायचा की नाही वगैरे. त्यामुळे असं उशिरा जाणं येणं, कुठे जाणं, कोणाबरोबर बोलणं, ह्या कशाच्या बाबतीत आमच्यामध्ये कुठलाही संशय किंवा मतभेदाची घरी अजिबात नाही. कोणता क्षण होता जीवनामध्ये आजपर्यंतच्या 30 वर्षाच्या जीवनामध्ये कोणता आनंदाचा क्षण होता, आठवतो का? आणि तो क्षण सांगू शकाल का या निमित्ताने? आनंदाचे क्षण सगळेच होते. मग सगळ्यात मोठा आनंद असेल, 2 मुलं झाली, त्यानंतर निवडून आले, शिक्षण सभापती झाले, जिल्हा बँकर, या सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण काय होता? सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण म्हणजे ज्या क्षणाला थोडीशी किनार चांगली नाही आहे पण त्याच्यातली भावना उदात्त आहे असा मी एक क्षण सांगते तुम्हाला. आत्ताची जिल्हा बँकेची जी निवडणूक झाली होती, सरांच्या सहकार क्षेत्राला माझा पूर्ण पाठिंबा आहे. कारण त्यांच्या सहकारामध्ये कुठेही राजकारण नाही आहे किंवा ते दुसऱ्यासाठी समर्पित आयुष्य जगत आहेत. आणि ते इतकी मेहनत करतात की दिवसाच्या 24 तासापेक्षा पैकी 20 तास ते काम करत असतात. कधी कधी आम्हालाही जागरण करून त्यांच्याबरोबर त्यांची कामं करण्यासाठी राहावं लागतं. असो, जिल्हा बँकेची जी आत्ताची निवडणूक झाली या बँकेमध्ये सर अध्यक्षपदाचे दावेदार होते म्हणायला हरकत नाही, पण काही कारणामुळे ते निवडून येऊ शकले नाही. आणि ओरोसला जी प्रचंड जनसमुदायासमोर नारायण राणे एक शब्द उच्चारले, यांनी एक शब्द उच्चारला की पेडणेकर माझा पडला रे. म्हणजे किनार जरी चांगली नसली तरी एवढ्या मोठ्या व्यक्तीनं
पेडणेकर माझा हे शब्द उच्चारणं हा माझ्या आयुष्यातील म्हणजे खूप मोठा कमाईचा क्षण. सर, जी तुम्ही निवडणूक पहिली जिल्हा परिषद लढवली, कैलासवासी प्रहारचे जे पेडणेकर होते, यांच्याकडून तुम्हाला पराभव पत्करावा लागला. तुम्ही राष्ट्रवादीमध्ये होता. किती मताचा पराभव होता आणि ही पहिली तुमची निवडणूक तुम्हाला कशी आठवणीत राहणारी आहे? पहिली निवडणूक आठवणीत राहणारी म्हणजे त्यावेळी मी राष्ट्रवादीमध्ये आजचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली लढलो. जिल्हा परिषद अगदी 160 मतांनी या ठिकाणी माझा पराभव झाला. आणि तो पराभव होत असताना काही स्वपक्षीय जी माणसं होती त्यांच्यामुळेच त्या ठिकाणी गद्दारी झाल्यामुळे थोडासा पराभव आज स्वीकारावा लागला. परंतु पराभवामध्ये मी कधीही खचून न जाता कोणतंही कार्य करत असताना अपयश हे येतं आणि ते अपयश अगदी पचवण्याची क्षमता, त्यावरती कोणत्याही प्रकारचा विचार न करता पुढील ध्येय आपण गाठण्यासाठी मी नेहमी सदैव तयार असतो. यानंतर पोटनिवडणुकीत पुन्हा राणेसाहेबांनी तुम्हाला संधी दिली आणि तुम्ही जिल्हा परिषदेवर थेट गेला. शिक्षण सभापती पद मिळालं तुम्हाला. तो क्षण कसा होता? अगदी पोटनिवडणुकीमध्ये मी विजयी होणार हे निश्चित होतं. त्यावेळी असणारी मंडळी प्रवीण भोसले साहेब या माणसाने मला म्हणाले असं असं आहे, पक्षात इकडे प्रवेश करायचा आहे. आणि त्यावेळी मला खरोखरच मगाशी मॅडमने सांगितलं तसं बाळा गावडे त्याचबरोबर सतीश सावंत यांनी मला सन्माननीय राणेसाहेबांच्या मुंबईच्या बंगल्यावर बोलवलं म्हणजे चर्चा करण्यासाठी. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर अगदी राणेसाहेब हे त्यावेळी थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळे झोपलेले होते आणि पलंगावरती झोपलेले असताना त्या ठिकाणी चर्चा झाली. आणि चर्चा झाल्यानंतर त्याचवेळी कणकवलीची नगरपरिषदेची पोटनिवडणूक चालू होती. आणि या पोटनिवडणुकीमध्ये इथून जिल्हाध्यक्ष सतीश सावंत असल्यामुळे त्यांचा फोन गेला की साहेब इकडे या ठिकाणी निवडणुकीची प्रचार सभा घ्यायची आहे. आणि त्यावेळेचा जो माझा आनंदाचा क्षण कोणता होता तर एवढ्या मोठ्या माजी मुख्यमंत्री असणारे सन्मान राणेसाहेबांनी सतीश सावंतांना फोन केला, मी परवा 4 तारीखला येतो आहे पेडणेकरांचा पक्षप्रवेश घेण्यासाठी आणि मी येणार आणि जाणार, कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी सभा घेणार नाही, पक्षप्रवेश घेणार पेडणेकरांचा आणि येणार. हा खरोखर त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या व्यक्तीने शब्द त्या ठिकाणी जो सतीश सावंतांना शब्द सांगितलेत ते मला खरोखर भावले. आणि तिथपासून मी नारायण राणेंच्यावरती खूप अपार अगदी प्रेम करतो की जेणेकरून अशी एखादी व्यक्ती आणि खरोखरच सन्माननीय नारायण राणेंच्याकडे जे पैलू आहेत ते पैलू हे वाखाणण्याजोगे आहेत. सर, तुम्ही हे सगळं करत असताना शिक्षण सभापती पदाला 1.25 वर्ष तुम्हाला मिळालं. राणेसाहेबांनी मोठी संधी तुम्हाला दिली आणि एक शिक्षक जो विद्यमान शिक्षक आहे, माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक आहे आणि त्याच्या हातामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याची शिक्षण क्षेत्राची धुरा येणं, खरं तर 215 माध्यमिक शाळा, अनेक महाविद्यालय, जवळजवळ 3,500पेक्षा जास्त प्राथमिक शिक्षक आणि त्यांच्या शाळा, हे सगळं आल्यानंतर तुम्ही त्या पदाला कसा न्याय दिला? अगदी मला माहिती होतं निवडून आल्यानंतर एक टर्म तरी मला शिक्षण सभापती मिळणार आणि राणेसाहेब देणार आहेत, हे अगदी माझा पूर्ण विश्वास होता. आणि राणेसाहेबांनी मला शिक्षण सभापतीपद दिल्यानंतर त्या पदाला साजेसं असं मी काम केलं. अगदी या क्षेत्रात काम करत असताना त्यावेळेचे तत्कालीन आपले अध्यक्ष जिल्हा परिषदचे गोठ्या सावंत, त्याचबरोबर रणजित देसाई उपाध्यक्ष यांची आवर्जून मी नावं घेईन की या सर्वांनी चांगल्या प्रकारे साथ दिली. आणि मी त्यावेळी एवढा फिरलो, सकाळी बाहेर पडल्यानंतर घरी कधी यायचो हेच मला माहिती नव्हतं. जवळजवळ आरोग्य केंद्र जी आहेत ही सर्वच्या सर्व 80% आरोग्य केंद्रापर्यंत भेटलो. आणि त्या ठिकाणी एक आनंदाचा क्षण कोणता असेल तर त्यावेळी DHO म्हणून डॉक्टर साळे होते, उद्या ते प्रमुख पाहुणे आहेत. तर त्यांनी मला डॉक्टरांशी संवाद साधण्यासाठी त्यांच्या डॉक्टरांच्या मिटिंगला बोलवलं. मी माझ्या कारकिर्दीमध्ये कधीही कोणताही सभापती डॉक्टरांच्या समोर गेला नव्हता, परंतु त्यांनी आवर्जून अगदी तुम्ही डॉक्टरांशी बोलायचं आहे, आता डॉक्टरांशी आम्ही काय बोलणार, हा माझा दृष्टिकोन झाला.
आणि मी त्या ठिकाणी गेलो, परंतु डॉक्टरांशी बोलताना खूप खूप मला समाधान वाटलं की जे आपल्या जिल्ह्यातील तळागाळातील लोकांच्या आरोग्यसेवाची काळजी घेतात त्यांना मार्गदर्शन करायला मिळालं आणि त्यांनी त्यांच्याकडूनही खूपसं काही शिकायला मिळालं. शैक्षणिक क्षेत्रात सर्व संघटना, प्राथमिक असो माध्यमिक असो, यांना एकत्रित करून एक वेगळ्या प्रकारचा पॅटर्न शिक्षणाचा प्राथमिककडे मी तयार केला होता आणि तो आज काही शाळांमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल की वार्षिक नियोजन जे हे वार्षिक नियोजन एका टेबलावरती संपूर्ण शाळेचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे उपक्रम आहेत, जे कार्यक्रम आहेत, ते सर्व प्राथमिक शाळांचे त्यावेळी आमचे गटशिक्षणाधिकारी विजयराव देसाई यांच्या माध्यमातून यांच्या सहकार्याने केले होते. सर, खरं तर आवाज तुमचा बसला आहे, परंतु हे मुलाखत घेताना खूप आनंद होतोय. काय सांगाल, हे सगळं करत असताना तुमच्या 37 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये इन्सुली हायस्कूलमध्ये अनेक तुम्ही विद्यार्थी घडवले. तुमचे विद्यार्थी आज देश परदेशामध्ये आहेत आणि काही विद्यार्थी आठवतात का ज्यांनी अशी राजकीय क्षेत्रातच नव्हे, मग ते अनेक क्षेत्रामध्ये काम केलं आणि त्याच उच्च पदावर आहेत. आज अनेक विद्यार्थी हे उच्च पदावर आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत. यामध्ये डॉक्टर आत्ताच सकाळी तिचा मेसेज मी वाचला, डॉक्टर भारती कुडव म्हणून ही मुंबईला काम करते आहे. त्याचबरोबर इंजिनियर पदावरती अनेक आहेत, ॲडव्होकेट म्हणून झालेले आहेत. या ठिकाणी विनय रंगसूर हा आमच्या बांधकाममध्ये अगदी चांगल्या प्रकारे काम करतो आहे. अनेक विद्यार्थी असे घडलेले आहेत की जेणेकरून मी काम करत असताना विद्यार्थी हा दृष्टिकोन समोर ठेवत असताना तो विद्यार्थी सर्वसमावेशक आणि सर्वांगीण त्याचा विकास झाला पाहिजे. नुसतं पुस्तकी ज्ञान न मिळता विद्यार्थी हा समाजामध्ये उभा राहिला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आज प्रत्येक विद्यार्थ्यांकडे आजपर्यंत पाहत आलो. मॅडम, दोन्ही मुलं तुमची मोठी मुलगी गीतांजली फाईन आर्ट करते, मुलगा अक्षय जो ॲग्रिकल्चरकडे आहे. खरं तर ही दोन्ही मुलं आज तुमची हुशार निघालेली आहेत. तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये असल्यामुळे या मुलांकडे तुम्हाला वेळ द्यायला मिळत नव्हता. अशामुळे मुलं कधी चिडायची, रागवायची किंवा आम्हाला फिरायला नेत नाही, हट्ट धरायची या सगळ्या याच्यामध्ये? नाही, आमच्या मुलांना बाबांची सगळी धडपड माहीत होती. आई शाळेच्या व्यतिरिक्त आपल्याला कधी भेटणार तेवढीच, शाळा कधी आई रजा घेऊन सुद्धा राहत नाही, हे सगळं मुलांना माहिती होतं. त्यामुळे त्यांना हे सवयीचं होऊन गेलं की आणि पुन्हा एकत्र कुटुंबात असल्यामुळे तशी त्यांना आमची उणीव मोठीशी भासलीच नाही. कारण माझा मुलगा तर सांगतो, आजी माझी सर्वस्व होती. त्यामुळे असा म्हणजे काकांच्या बरोबर मासे पकडणे, कुर्ला पकडणे ह्याच्यात त्याला भारी इंटरेस्ट होता. त्यामुळे एकत्र कुटुंबाचा ह्या मुलांच्या वागण्यावर, जीवनमानावर जो परिणाम झालेला आहे तो सकारात्मक आहे. त्यामुळे आम्ही निश्चिंतपणे आमची कामं करू शकलो. अशा वातावरणात आमची मुलं मोठी झालेली आहेत. त्यामुळे त्यांनी हे मानलेलं आहे की बाबांना त्यांचा वेळ हवा, आईला तिचा वेळ हवा आणि आम्हीही आपण आपल्या कुटुंबात रममाण झालं पाहिजे. मुलांनी शिकून बाहेर जावं आणि परदेशात जाऊन वगैरे नोकरी करावं हे विचार आमचेही नव्हते. कारण आता 1-2च मुलं आहेत, ती बाहेर गेली तर म्हणजे त्याच्यापेक्षा जवळ असली तर बरी. आणि मुलगा माझा सैनिक स्कूलला पहिल्यापासून 5वीपासून शिकल्यामुळे आता कुठे बाहेर जावं ही त्याची इच्छाच नाही आहे. आणि मुलगी MPSCकडे वळली होती, पण MPSC करता करता शेवटी माणसामध्ये जो उपजत गुण असतो तोच उफाळून येतो. तिच्यामध्ये जे बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आहे हे जरा एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे आणि शेवटी ती त्याच दिशेने वळली. म्हणजे तिच्याकडचं बिझनेसचं नियोजन, पैशाची अचूकता, अचूक वापर कसा करावा, इन्व्हेस्टमेंट कशी करावी, या गोष्टी ना खरं तर मलाही अजून त्याच्यात अज्ञान असल्यासारखं वाटतं. म्हणजे मला तिला मानावं लागेल की तिचं जे परफेक्ट नियोजन असतं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या लोकांच्या ओळखी, स्वतःची कामं स्वतः करणे, बाबांच्या क्रेडिटवर कुठेही न जाणं, अशा सगळ्या विचारानं दोन्ही मुलं चाललेली आहेत. आणि माझा जो मुलगा आहे तो बहिणीच्या शब्दाबाहेर नसतो किंवा त्याला पण माहिती आहे की आपल्या बहिणीला आपल्यापेक्षा चांगलं कळतं आणि तिलाही त्याच्या सहकार्याची नितांत गरज असते. आणि दोघंही एकमेकांच्या विश्वासावर आणि सहकार्यावर बिझनेसमध्ये जी काही थोडीफार वाटचाल करत आहेत, अर्थात त्यांची ध्येय पण फार मोठी आहे. ते बाहेर गेले नाहीत, ते पुण्या मुंबईला नाहीत, याचं मला अजिबात दुःख नाही. सगळेजण विचारत असतात मुलगा कुठे पुण्याला असतो, नाही तो घरीच असतो. तर आणि भविष्यात त्यातला ॲग्रिकल्चर, शेती क्षेत्राची, कृषी क्षेत्राची आवड आहे आणि जरी त्यानं इथं प्रगती साधली
तरी आमच्याकडे जमीन पाणी सगळ्या गोष्टी मुबलक आहेत आणि तरीही मला त्याचा सार्थ अभिमान वाटेल. आज पोटापाण्याचा व्यवसाय प्रत्येकानं केलाच पाहिजे, कारण मिळवलेला पैसा माणसाला कसं जगावं हे शिकवतो. पण स्वतःचं सुंदर व्यक्तिमत्व घडवणं, एखाद्या कलेची जोपासना करणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण हे सगळं घडलेलं व्यक्तिमत्व आपल्याला का जगावं हे शिकवतं. आणि मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की माझ्या दोन्ही मुलांना कसं जगावं आणि का जगावं याचं सार्थ भान निश्चितच आहे. आणि म्हणून मी निश्चिंत आहे. अजूनही त्यांना सांगावं लागत नाही की इथे काय निर्णय घ्यावा आहे. ते निर्णय घेतल्यानंतर मला विचारतात, आई अशी अशी सिच्युएशन होती, आम्ही असा निर्णय घेतला. मी म्हटलं बरोबर आहे. काही चुका असल्या तर मी अजूनही सांगते ते बाबांपर्यंत कधी येत नाही. त्यांचे सगळे प्रॉब्लेम काय असतील ते माझ्यापर्यंत येतात आणि अशी परिस्थिती होती आणि आम्ही असा निर्णय घेतला. काय चूक असेल बरोबर असेल तर सांग. आम्ही आमच्या पातळीवर हे म्हणजे अशा प्रकारे आमच्यामध्ये खूप चांगला संवाद आहे आणि युनिटी आहे. सर मॅडम, हे मुलांना आपण मुलांकडे लक्ष देण्यावर म्हणतो, मग मुलं ही मोठी होत असताना असा कधी वेळ आला का मुलांना वेळ द्यायला मिळत नाही, दोघे जण आपण नोकरी करतोय, तेव्हा तुम्ही आता थांबा, तू थांब, नोकरी इथेच थांबव आणि मुलांकडे लक्ष दे, असं कधी सरांनी सांगण्याची वेळ आली का? आणि असं तुमच्यामध्ये कधी घडलं होतं का? नाही सर, तुम्ही खूप मस्त प्रश्न विचारलात. म्हणजे माझा स्वतःचा असा विचार आहे की मी ज्या ठिकाणी नोकरी करते अर्थात शाळेत, सगळं देशाचं भवितव्य माझ्या शाळेत घडतं आहे आणि शिक्षक म्हणून माझी जबाबदारी किती मोठी आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव असं म्हटलेलं आहे. म्हणजे सगळ्या देवांची उपमा गुरुला दिलेली आहे. जर त्यानं प्रामाणिक काम केलं, गरिबांची आलेली माझ्याकडची मुलं शिकण्यासाठी येतात, ती शिकलीच पाहिजे आणि त्यासाठी मी माझं कर्तव्य व्यवस्थित पार पाडलं पाहिजे हे मला माहिती आहे आणि मी त्याच दिशेने वावरत असते. आणि मला अजिबात वाटलं नाही की माझी मुलं बाहेर शिकणार नाहीत. अरे मी जिथं प्रामाणिकपणे काम करते तिथं माझी मुलं कुठल्याही शाळेत जाऊ दे ती व्यवस्थितच शिकणार याबद्दल माझा विश्वास होता. त्यामुळे मला कुठल्या शिक्षकांवर अविश्वास दाखवला नाही किंवा काही नाही. आणि समजा शिक्षकांकडून काही शिकायचं राहिलं असेल तर जगाच्या पाठशालेमध्ये सगळ्या गोष्टी ते आपोआप शिकून जातील यावर म्हणजे पर्यायानं परमेश्वरावर माझा नितांत विश्वास आहे. मी जर प्रामाणिक असेल तर माझी मुलं कुठेही वाह्यात जाणार नाहीत याबद्दल मला विश्वास आणि खात्री आहे. सर, शेती आहे तुमची आणि अजूनही शेती करता का? आम्ही करतो. अजूनही आम्ही दोघं नव्हे तर आमची मुलंसुद्धा आम्ही जी आम्हाला तांदूळ आम्ही पाहिजे, विकत आणत नाही. भाजी भाजी ती आम्ही आम्ही स्वतः आम्ही मेहनत करून करतो. मग हे सगळं करत असताना अजूनही जुन्या आठवणी म्हणजे वडिलांबरोबर तुम्ही जी शेती करत होता ती शेती ते दिवस आठवतात का तुम्हाला? आठवतात. त्यावेळी आमची दूध दुभती जनावरं, 2 जोतं, अगदी खूप कष्ट मेहनत केली. सकाळी 5 वाजता उठून 8 वाजता आम्ही जोत सोडलेलं आहे. सर, राजकारणामध्ये तुम्ही आहात, संघटनेचं काम करता. खरं तर राणेसाहेबांनी तुम्हाला जिल्हा बँकेवर नेलेलं होतं तज्ज्ञ संचालक म्हणून. तो क्षण काय होता? स्वतः साहेबांनी फोन केलेला का? तो आठवतोय का? त्यावेळी जिल्हाध्यक्ष सतीश सावंत होते. याने बोलून घेतलं आणि तुम्हाला संचालक पद द्यायचं आहे, साहेबांनी सांगितलेलं आहे हे सांगितलेलं आहे. म्हणजे राणेसाहेबांच्या मार्फत सतीश सावंतांनी या ठिकाणी मला फोन केलेला होता. 10 संचालक कालच्या निवडणुकीत भाजपच्या आले, सत्ता आली, परंतु तुम्हाला निसट्टा पराभव झाला. किती जिव्हारी लागला आणि काय कारण असतील? एक मनसोक्त बोलू शकाल याच्यावर? अगदी थोडासा नाही म्हटलं तरी जिव्हारी लागला. का जिव्हारी लागला तर आज मी निवृत्त झाल्यानंतर ठरवलं होतं की सहकार क्षेत्रामध्ये चांगलं काम करायचं. जरी त्या ठिकाणी मी एका मताने पडलो तरीसुद्धा सहकार क्षेत्र आणि जो माझा घनिष्ठ संबंध आहे तो सहकार क्षेत्राशी तसाच राहणार आहे आणि तेवढ्या जोमाने काम करणार आहे. जरी स्वकीयांच्या थोड्याशा पाठबळामुळे या ठिकाणी जो पराभव पत्करावा लागला तो थोडासा नाही म्हटलं तरी जिव्हारी लागला. कारण का राणेसाहेबांनी सुद्धा अगदी एवढ्या मोठ्या विजयामध्ये पराजित झालेला उमेदवार बोलून अगदी त्या ठिकाणी गुच्छ दिला आणि सांगितलं माझा पेडणेकर पडणार आहे. कारण का संपूर्ण जी त्या निवडणुकीची रचना होती ती आमदार नितेश राणेसाहेबांनी केली होती आणि त्यांना माहिती होतं की पेडणेकर 100% निवडून येणार आहेत. परंतु थोडा त्या ठिकाणी आपल्याच स्वतःच्याच पक्षातील काही मंडळींनी विश्वासघात केल्यामुळे पराभव पत्करावा लागला. परंतु मी जिद्द सोडलेली नाही. जिद्द सोडली नाही. सर, संघटनेचं काम करता, तो अध्यापक संघाचं काम करता, परंतु अध्यापक संघाचा आमदार या मतदारसंघात आतापर्यंत निवडून येऊ शकला नाही.
ही तर खंत असेल तुम्हाला, कारण हा परिषदेचा बालेकिल्ला राहिलेला, मग तो कोकण पदवीधर असू दे किंवा शिक्षक मतदारसंघ असू दे. संघटना तुम्ही जिल्ह्यामध्ये मजबूत वाढवली होती अध्यापक संघाच्या माध्यमातून, परंतु हे सगळं करत असताना तुम्ही शिक्षक संघटनेत काम करत होता अध्यापक संघाचं, आणि दुसरीकडे राजकीय संघटनेत तुम्ही भाजपमध्ये काम करत होता. माझ्या मनापासून तेव्हापासून मनामध्ये तो प्रश्न होता, तो आज मी तुम्हाला विचारतोय की हे काम करत असताना कालच्या वेळी ज्ञानेश्वर म्हात्रे जेव्हा निवडून आले त्यावेळी काय भूमिका होती तुमची? कारण एकीकडे म्हात्रे हे तुमचे शिक्षक परिषद, भाजप आणि सेनेचे शिंदे गटाचे उमेदवार होते, आणि दुसरीकडे तुम्ही अध्यापक संघाचं काम करत होता. अशा वेळी काय भूमिकेमध्ये होतं? कारण अध्यापक संघाने पाठिंबा दिलेला होता तो विद्यमान आमदार त्यावेळीचे बाळाराम पाटलांना. काय मनामध्ये भावना होत्या, आणि ह्या दोन्हींची सांगड तुम्ही कशी घालता, संघटना आणि पक्ष? अगदी संघटना आणि पक्ष यामध्ये खरं तर मी राजकीय माझा पिंड नाही, समाजकारण हा माझा पिंड. जवळजवळ 99% मी समाजकारण आणि 1% राजकारण. परंतु सन्माननीय राणेसाहेबांनी जबाबदारी दिल्यानंतर आणि त्यांचं कार्य आणि त्यांचे विचार या विचाराने प्रेरित होऊन मी जास्तीत जास्त राजकारणामध्ये सहभागी झालो. परंतु संघटनेमध्ये काम करत असताना ज्यावेळी असा प्रसंग आला की आपला आमदार संघटनेचा निवडून यावा यासाठी आम्ही 2-3 वेळा 3 टर्म काम केलं. त्यावेळी सुरुवातीला अगदी ज्ञानेश्वर कांदळे, त्यानंतर भारत घुले यांचा अगदी रत्नागिरीपर्यंत आम्ही प्रचार केला. परंतु हा सगळा विचार करत असताना आमचे दोन्ही जे जिल्हे आहेत ते छोटे जिल्हे, त्यानंतर आपला ठाणे, रायगड या जिल्ह्यामध्ये शिक्षक संख्या, मतदारसंख्या ही मोठी असल्यामुळे त्या ठिकाणचा उमेदवार नरसू पाटील यांचाही प्रचार केला मागच्या इलेक्शनला. आणि तदनंतर यावेळी आपले मागच्या इलेक्शनला अगदी दुसऱ्या नंबरवर बसणारे ज्ञानेश्वर म्हात्रे यांना उमेदवारी मिळाली, आणि त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर मी भाजपचं काम करत होतो, संघटनेचंही काम करत होतो. परंतु आमच्या राज्य संघटनेचे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांना आम्ही आवर्जून सांगितलं की आज आम्हाला या कोकण शिक्षक मतदारसंघामध्ये सक्षम नेतृत्वाची गरज आहे, आणि आज सक्षम नेतृत्व जे सेवेमध्ये आहेत, मुख्याध्यापक म्हणून काम करत आहेत, हिरिरीने शिक्षकांचे तळमळीने प्रश्न सोडवत आहेत, अशा ज्ञानेश्वर म्हात्रे या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही राहणार आहोत. शेवटच्या टप्प्यामध्ये जातोय. 1-2-3 प्रश्न शिल्लक आहेत, त्यापूर्वी मॅडमना पण प्रश्न विचारतात, त्यापूर्वी तुम्हाला विचारतो. हे सगळं करत असताना तुम्ही तुमच्या या सगळ्या जीवनामध्ये मग ते वैवाहिक जीवनातलं 30 वर्ष तुमचं असेल, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते आणि तिचा मोलाचा वाटा असतो. तुमच्यावर अनेक संकट आली, परिस्थिती ओढावली असतील, जय पराजय आले, या प्रत्येक क्षणामध्ये तुमच्या सौभाग्यवतींचा म्हणजे मॅडमचा कसा तुम्हाला साथ होता, कसा पाठिंबा होता, यानंतर तुमच्या दोन्ही मुलांचा तुम्हाला कसा पाठिंबा होता, आणि तुमच्या आईवडिलांचा कसा पाठिंबा होता? अगदी आवर्जून सांगू इच्छितो की मी इथंपर्यंत ही झेप घेतली, शिक्षकी पेशा सांभाळत शैक्षणिक पहिल्यांदा शाळेचं कार्य याला प्रथम महत्त्व देऊन इतर क्षेत्राकडे वळलो. त्यावेळी आपण आता म्हटला त्याप्रमाणे अर्धांगिनी ही फार महत्त्वाची आहे. या आमच्या अर्धांगिनी गौरवी पेडणेकर खरोखरच माझ्यापेक्षा उच्च शिक्षित तरी आहेत, परंतु कधीही केव्हाही या 30 वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्यामध्ये असा कुठलाही प्रसंग आलेला नाही की आम्ही एकमेकांबरोबर वादविवाद केलेत किंवा तुम्ही हे करता तिकडे जाऊ नका, असं कधी निगेटिव्ह ॲप्रोच आमचा व्हायचा. परंतु पुन्हा त्या ठिकाणी आम्ही अगदी निगेटिव्ह अप्रोच जरी केला तरी त्या मार्गाने न जाता, जर समजा तुम्ही निगेटिव्ह विचार केले, अगदी नेहमी गौरवी सांगत होते की आम्ही मी आता नाही, आता एक पुरे झालं, तुम्ही हे सोडला तर त्या ठिकाणी जे इतर असतील त्यांना हे वाईट करण्याची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती रुजेल, त्यासाठी तिथं तुम्ही असणं गरजेचं आहे. हे प्रत्येक वेळी आमची ही अशी चर्चा होत असते. मग तो वाईट प्रसंग असू दे किंवा चांगला प्रसंग असू दे, त्या ठिकाणी ध्येयाने प्रेरित होऊन
काम करणं ही माझी जिद्द होती आणि हे एक माझा स्वभाव धर्म आहे की कुठलंही काम हाती घेतल्यानंतर ते पूर्णत्वाकडे नेल्याशिवाय मागे हटायचं नाही. त्या ठिकाणी किती अनंत अडचणी येऊ देत, त्या अडचणीवरती मात करायची आणि यासाठी माझी पत्नी, माझी मुलं, माझे भाऊ यांनी खूप साथ दिली आणि त्यांच्या साथीमुळेच आज अगदी 37 वर्ष चांगल्या प्रकारे सेवा करून जिल्ह्यातील ही पदं सांभाळली. मॅडम, शेवटचा प्रश्न. सर उद्या सर आज रिटायर होते. खरं तर नियत वयोमान सर सेवानिवृत्ती हा जीवनातला सगळ्यात मोठा क्षण असतो. कारण जेव्हा नोकरीला माणूस लागतो तेव्हा तो आनंदाचा क्षण असतो आणि जेव्हा मुलांचा उद्या आज सर निरोप घेणार आहेत, कारण यानंतर ते मार्गदर्शक असतील, प्रत्यक्षात फील्डवर जाणार नाही. एक पत्नी म्हणून तुम्हाला काय वाटतं, एक शिक्षिका म्हणून काय वाटतं, सरांनी भविष्यात निवृत्तीनंतर काय करावं आणि त्यांच्या ह्या पुढच्या वाटचालीसाठी कशा शुभेच्छा देणार आहात तुम्ही? माझी सेवेतली अजून 2 वर्ष आहेत आणि सर आता माझ्या आधी 2 वर्ष निवृत्त होत आहे. मला थोडी काळजी आहे ती मधल्या वेळेची, की दिवसभर आम्ही कोणीच घरात नसतो तेव्हा ते एकटे असतील. पण असा एक मॅसेज आहे की सर कधीच निवृत्त होणार नाही. म्हणजे त्यांना वेळ कसा पुरेल किंवा काय हे प्रश्न आहेतच. कारण शैक्षणिक क्षेत्रातील सेवा ही जरी इथं समाप्त होत असली तरी त्यांच्यातला जो सामाजिक व्यक्तिमत्वाचा भाग आहे तो कधीही निवृत्त होणार नाही. उद्या शाळेसाठी भव्य आणि दिव्य असं वाचनालय असावं याच्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. माझ्या शाळेचा विद्यार्थी MPSC व्हायला हवा तर MPSCसाठीच्या पुस्तकांची तजवीज त्यांनी आत्तापासून करायला सुरुवात केली आहे. त्याच्यानंतर शाळेची लायब्ररी ही लायब्ररी व्हावी यासाठीही त्यांचे प्रयत्न आहेत, डिजिटल. आणि मुलं जर म्हणत असाल ना तर अर्धी शाळा आमच्याच घरात भरत असते. शाळेत म्हणजे शाळा भरण्यापूर्वी अर्धी मुलं इथेच असतात, मधल्या सुट्टीतही इथंच असतात. का? कारण ती सारखी सरांना शोधत येत असतात. त्यामुळे त्या मुलांनी येऊन इथे कितीही दंगा केला तरी वगैरे सगळं आम्हाला सहन करावं लागतं. कारण सरांचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे आणि त्यांच्या सहवासात सर खूप आनंदी असतात. त्यामुळे आमची शाळा आहे, आमचं घर हेच मुळी अर्धी शाळा आहे. त्याच्यानंतर रिटायरमेंटनंतर त्यांना अधिक वेळ मिळणार आहे. आणि माझी एक अशी स्पष्ट भूमिका आहे, ज्याला जे चांगलं जमतं ते त्यानं करावं, ज्याचा समाजाला अधिक उपयोग होईल. कारण मगाशी त्यांनी सांगितलं की तुम्ही जर तिथं नसलात तर चुकीचे विचार डोकं वर काढणार आहेत जे समाजासाठी घातक आहेत. मग आपण असेपर्यंत तरी समाजासाठी विधायक काम करण्यासाठी तुम्हाला जेवढा वेळ द्यायचा असेल तेवढा द्या. कारण तुमच्या एवढं समाजकार्य आम्ही नाही करू शकत. जो पुढे जाणारा असतो त्याला वाट करून देणं हे खरं इतरांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून त्यांच्या या सामाजिक वाटचालीत जर आम्ही अडथळा ठरलो तर आमच्यात विसंवाद निर्माण होईल. तर मला तो अडथळा नाही ठरायचा आहे. त्यांना त्यांच्या मनासारखं त्यांचं जीवन जगू दे, त्यांना जे काम करायचं असेल ते करू दे. कारण त्यांच्या प्रत्येक कृतीवर, प्रत्येक कार्यावर आमचा समस्त परिवाराचा विश्वास आहे. ते जे करतील ते चांगलंच असतील. आणि मला माहिती आहे की मी असं एक वाक्य वाचलं आहे सुरुवातीला की शिवाजी असावा पण तो शेजाऱ्याच्या घरात. तेव्हा मी विचार केला होता जेव्हा समजुतीच्या पहिल्या वेळी हे वाक्य वाचलं, अरे मग आपणच शिवाजी असलेल्या माणसाच्या घरात का जाऊ नये. आणि परमेश्वर कृपेने ज्यांच्या मस्तकातच शिवाजी वावरत असतात अशा व्यक्तित्वाची सहचरिणी म्हणून मी आहे. तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे माझं निश्चितच कर्तव्य आहे. त्यांना जे जे चांगलं करायचं असेल ते करू दे, माझा त्याला पूर्ण पाठिंबा असेल. शुभेच्छा आहेतच. शुभेच्छा कशा व्यक्त करताय? शुभेच्छा व्यक्त करायच्या आहे त्यांना. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, उज्ज्वल, उत्तम आणि उदात्त जाऊ अशी परमेश्वरचरणी आजच्या या निवृत्तीच्या क्षणी मी शुभेच्छा व्यक्त करते. सर, शेवटचे 2 प्रश्न. हे सगळं करत असताना तुमच्या 37 वर्षाच्या सेवेमध्ये तुम्ही जे काम केलं त्याच्यावर तुम्ही कसे समाधानी आहात आणि काय वाटतं तुम्ही कसं या शिक्षण सत्रात म्हणजे तुमच्या गावातल्या शाळेमध्ये, प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या गावातल्या शाळेत नोकरी करण्याची, कारण त्या शाळेत तुम्ही शिकलेला असता, त्या शाळेत काम करण्याची संधी मिळते आणि त्या गावातील लोकांशी आणि मुलांशी संपर्क येतो. कसे समाधानी आहात तुम्ही? अगदी मी खूप समाधानी आहे. कारण की सुरुवातीपासून ज्येष्ठ मंडळी संस्थेवर जरी असले तरी सुरुवातीचे अध्यक्ष कैलासवासी संभाजी पालव, त्यानंतर अध्यक्ष झालेले नारायण उर्फ बबन राणे, त्यानंतर अशोक नेहरू, कैलासवासी अशोक नेरुळकर, चंद्रकांत गावडे, त्यानंतर आता अध्यक्ष झालेले उमेश पेडणेकर, आता अध्यक्ष असणारे अशोक सावंत, या सर्व अध्यक्षांबरोबर आणि या सर्व कार्यकारिणीबरोबर काम शैक्षणिक
काम करत असताना त्याचबरोबर मध्यंतरीच्या कालावधीमध्ये ज्यावेळी मी सभापती होतो त्यावेळी आवर्जून सांगू इच्छितो की कृष्णाजी रामचंद्र कोठावळे हे त्या ठिकाणी अध्यक्ष होते. या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी मला चांगल्या प्रकारची अगदी काम करण्याची संधी दिली. कोणतीही अडचण न आणता आपल्या शाळेचा एक शिक्षक पुढे जातो आहे हा दृष्टिकोन त्यांनी नेहमी पुढे ठेवला. कारण मी शाळेचं जे कोणतंही काम असेल, शैक्षणिक काम असो किंवा इतर कोणतेही काम असो, ते पूर्ण करूनच बाहेर पडत होतो. माझ्या इतर राजकीय असो, सामाजिक काम असो, या कामासाठी नेहमी बाहेर पडत होतो. त्यामुळे त्यांचाही विश्वास होता. त्यातच मुख्याध्यापक म्हणून सुरुवातीला माझे गुरु श्री नरेंद्र केशव मुळीक तेही त्या ठिकाणी होते. त्यांची साथ चांगल्या प्रकारे लाभली. इतर सर्व माझे जे शिक्षक होते ते माझे शिक्षक आणि त्यानंतर माझे सहकारी म्हणून काम करत होते. त्यांनीही चांगल्या प्रकारे साथ दिली. अगदी उत्तम प्रकारे काम करण्याची संधी मला या भूमीमध्ये आणि माझ्याच हायस्कूलमध्ये मिळाली. यापुढे मॅडमनी सांगितल्याप्रमाणे माझं आजचे अध्यक्ष आणि आजची कार्यकारिणी या सर्वांना सोबत घेऊन गावातील सर्व पालक वर्ग, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी या सगळ्यांना एकत्र घेऊन या शाळेचं उज्ज्वल भविष्य घडवण्याचा एक माझा मानस आहे की जेणेकरून आपली शाळा ही जिल्ह्यामध्ये नावारूपाला आली पाहिजे. हा दृष्टिकोन निवृत्त झाल्यानंतर माझ्या मनामध्ये आहे. समारंभाकडे जातोय सर. निवृत्त होत आहे, काय संकल्पना आहेत भविष्यात तुम्हाला? राजकीय क्षेत्र खूप आहे, सत्ताधारी भाजप पण आहे जो जिल्ह्यामध्ये मजबूत आहे. काय संकल्पना आहे? इन्सुलीमधून निवडणूक लढवण्याचा जिल्हा परिषदेमध्ये विचार आहे की काय राजकीय भूमिका असेल किंवा निवृत्तीनंतर काय करणार आहात? निवृत्तीनंतर जे माझं कार्य मगाशी मॅडमने सांगितल्याप्रमाणे जे सामाजिक कार्य, सहकार क्षेत्र यामध्ये मी आहेच. याशिवाय राजकीय क्षेत्रामध्ये माननीय नारायणजी राणे साहेब यांच्या आदेशानुसार भाजपमध्ये मी काम करत आहे. परंतु थोडंसं आपल्याला सांगावंसं वाटतं की राजकीय क्षेत्र जरी असलं तरी आपल्याला कोणतेही कार्य करत असताना राजकीय क्षेत्राची सुद्धा जोड असणं गरजेचं आहे. कारण का अनेक कामं ही होत असताना राजकीय क्षेत्राशी जर आपण मिळते जुळते असलो तर हा सलोखा आपण ठेवला तर चांगल्या प्रकारे ती सामाजिक कार्य होत असतात आणि ती करण्याचा माझा मानस आहे. राजकीय क्षेत्रामध्ये निवडणुकीबाबत तुम्ही म्हणत असाल तर निवडणूक लढवणं हे खरोखर तर मी आज माझ्या मनातून थोडंसं कमी केलेलं आहे. कारण काय आज शिक्षक असून इतर पदं सांभाळीत नाही म्हटलं तरी जिल्ह्याच्या सर्व पदावरती गेलो. परंतु निवडणूक लढवणं हे फार मोठं क्षेत्र आहे आणि ती निवडणूक लढवत असताना त्यामधले जे खास खळगे आहेत तेही अनुभवलेत. परंतु सन्माननीय राणेसाहेब राजकीय जो काय आदेश देतील त्या आदेशावर त्यांच्या विचारावरती यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा माझी एक इच्छा आहे. सर, शेवटचा या मुलाखतीतला प्रश्न. आज तुम्ही सेवानिवृत्त होत आहेत. तुमच्या जीवनामध्ये ज्याने तुम्हाला मदत केली, म्हणजे तुमचे मित्र असतील, आई वडील असतील, संस्था असेल आणि तुमचे विद्यार्थी, संस्थाचालक, तत्कालीन शिक्षणाधिकारी, शिक्षण क्षेत्रातले संघटने, कोणाला तुम्ही धन्यवाद देणार आणि या सगळ्यांचे या निमित्ताने, या मुलाखतीच्या निमित्ताने आभार व्यक्त करणार आहात? अगदी मी आवर्जून जरी आज निवृत्त होत असलो तरी या अगोदरसुद्धा ज्यांनी मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेत, ही सगळी पदं मिळवण्यासाठी ज्यांनी मला सहकार्य केलं, या सर्वांची नावं जर मी घेतली तर एक पुस्तकच होईल. परंतु या सर्वांचे ऋण मी कधीही माझ्यावरती ज्यांचे उपकार झालेत, मला ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे उपकार कधीही मी विसरत नाही. जरी एखाद्या वेळी राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही म्हणत असाल तो दुसऱ्या पक्षात गेला तरीसुद्धा मी त्या ठिकाणची त्यांची जी काय भावना होती, त्यांचे जे काय माझ्यावरती उपकार होते ते मी कधीही विसरलेलो नाही. आणि खास करून अगदी सन्माननीय राणेसाहेब यांनी जी पदं दिलीत अगदी अल्पावधीमध्ये मला फार मोठं केलं. कारण का तुम्हाला माहिती आहे मी शिक्षक पेशा सांभाळत असताना संघटनेचं काम जरी केलं तरी शिक्षकाला कोण साहेब म्हणणार नाहीत. परंतु बाहेर पडल्यानंतर, गावाच्या बाहेर गेल्यानंतर जी बरीच मंडळी
ती मग डॉक्टर असोत किंवा शासकीय कोणत्याही मोठ्या पदावर असोत, जिल्हा बँकेतील सर्व कर्मचारी असोत, हे साहेब म्हणून जी हाक मारतात ती खरोखर तर माझ्यावरती प्रेमाची फार मोठी थांब आहे. माझ्या पुढील कार्याला या सर्व लोकांची, अगदी तळागाळातील माझा गरीब मनुष्य होते ते सर्वसामान्य शेतकरी असू दे, या शेतकऱ्यापासून ती उच्च पदस्थपर्यंत जिल्हा परिषदेमध्ये राज्य पातळीवर काम करणारे सुद्धा जे पदाधिकारी आहेत, यांच्यापर्यंतची जी ही प्रेमाची थाप पडते, त्या प्रेमाच्या थापेवरती खरोखरच मला नवीन नवीन प्रेरणा माझ्या मिळते आणि ती नवी प्रेरणा घेऊन मी या ठिकाणी काम करतो. कारण की सामाजिक कार्य, सहकार क्षेत्रातलं काम कोणतंही असू दे, ते करत असताना मी कधीही माझ्या आरोग्याची काळजी केलेली नाही. आणि त्यामध्ये मी माझं श्रद्धास्थान श्री संत सोयरोबनाथ यांचं नाव घेतल्यानंतर कुठलीही मला आतापर्यंत माझ्या या कार्यामध्ये अडचण आली. सर खूप खूप धन्यवाद मॅडम. पहिल्यांदा तुमचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण या मुलाखतीमध्ये तो फार मुलाचा वाटा आहे, कारण सरांचा आवाजाच बसलेला होता. सर तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत होते गुरुनाथ पेडणेकर सर आणि त्यांच्या सौभाग्य होती. आज पेडणेकर सर हे नियत वयोमानानुसार 58 वर्षाची सेवा केल्यानंतर ते निवृत्त होत आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये तब्बल 37 वर्ष शिक्षकी पेशा सेवा केल्यानंतर त्यांचा निवृत्तीचा आज खरं तर त्यांच्या कुटुंबियासाठी आनंदाचा आहे. अनेक विद्यार्थी पेडणेकर सरांनी घडवले, तर ह्याच्यामध्येच आनंद असतो ज्या शाळेमध्ये, गावातील शाळेमध्ये आपण शिकलो आणि त्याच शाळेमध्ये नोकरी करण्याचा आनंदाचा क्षण काय असतो हे त्या नोकरी करणाऱ्या पेडणेकर सरांना याचं निश्चित माहीत असणार आहे. शिक्षक म्हटल्यानंतर एक शिक्षक पेशा एवढंच त्यांनी मर्यादित न ठेवता अध्यापक संघाचं सावंतवाडी तालुकाध्यक्षपद घेतलं आणि यानंतर ते भरारी घेत त्यांनी जिल्हाध्यक्षपदापर्यंत भरारी झाले. राज्याचं अधिवेशन भरवण्याचं एक मोठं काम त्यांनी केलं. पहिल्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेचा राष्ट्रवादीत लढवताना अपयश जरी आलं असलं तरी राणेंच्या नेतृत्वावर प्रभावित होऊन त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळी ते जिल्हा परिषदेत निवडून गेले आणि थेट शिक्षण सभापती झाले. 1.25 वर्षाची त्यांची कारकीर्द बघून राणेंनी त्यांना जिल्हा बँकेच्या तज्ज्ञ संचालकपदी त्यांची नियुक्ती केली. मात्र हे काम करत असताना कालच्या जिल्हा बँक निवडणुकीमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली, मात्र थोडक्या मताने त्यांचा पराभव झाला. तो पराभव त्यांच्या जिवारी लागला, मात्र पराभवाने ते खचून गेले नाहीत. आजही ते राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना नारायण राणेच हे आपले गुरु मानत असताना राणे कुटुंबियांना ते प्रत्येक वेळी धन्यवाद देताना आपल्याला पाहायला मिळतात. आज सेवानिवृत्त झाल्यानंतर अनेक राजकीय व्यासपीठं त्यांच्यासाठी खुली आहेत. ज्ञानेश्वर म्हात्रे विद्यमान आमदार आहेत, यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत. जरी ते अध्यापक संघाचे असले आणि म्हात्रे दुसऱ्या संघटनेचे असले तरी त्यांच्याशी घनिष्ठ संबंध आहेत. याशिवाय विविध संघटनांशी त्यांचे असलेले संबंध, राजकीय लोकांशी असलेले संबंध, त्यामुळे निश्चितच असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व असलेले गुरुनाथ पेडणेकर सर ह्या सेवानिवृत्त होत आहेत. गुरुनाथ पेडणेकर सरांबद्दल बोलताना अजून एक आवर्जून सांगता येईल की संघटनेचं काम करत असताना कधीही त्याने आक्रमक भूमिका घेतली नाही. ज्या जिल्हा परिषदेचं शिक्षण सभापतीपद मिळालं त्या शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक कामं जी ठसा उमटवणारी त्यांनी कामं केली आणि आज असं व्यक्तिमत्व आज निवृत्त होत असलं तरी भविष्यात हे राजकीय क्षेत्रामध्ये पेडणेकर सर आपल्याला निश्चितच पाहायला मिळतील. निश्चितच मी इथेच थांबतो आणि त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. तुम्ही बघत राहा फक्त कोकण सात लाईव्ह.